तर आपल्या नेक्स्ट परफॉर्मरचं नाव आहे त्रिवेणी. सो लेट्स वेलकम हर बाय क्लॅपिंग युअर हँड्स. तुझा माझ्यावर असलेल्या दृढ विश्वासाची मी कधीच घात करणार नाही. आजमावून बघ सख्या तुझ्याकडून मला, आजमावून बघ सख्या तुझ्याकडून मला, तुला सोडलं तर माझ्यासाठी मी काहीच मागणार नाही. समजत नाही आहे का मराठी? इश्क. दिन नहीं होता रात नहीं होती, दिन नहीं होता रात नहीं होती, कुछ भी खास नहीं होता जिस दिन मेरी तुमसे बात नहीं होती. दिन नहीं होता रात नहीं होती, कुछ भी खास नहीं होता जिस दिन मेरी तुमसे बात नहीं होती. और मोहब्बत तो फिर भी बेहद है तुमसे, और मोहब्बत तो फिर भी बेहद है तुमसे, वो अलग बात है हमारी अब मुलाकात नहीं होती. इस दुनिया में अगर खुदा का ताजवार ना होता तो क्या होता? फिर ना कोई दुआ जैसी चीज़ होती और ना ही कोई इबादत जैसा स्नेह होता. बिल्कुल वैसे ही मेरी दुनिया में भी अगर तुम ना होता तो फिर भी मेरी दुनिया में सॉरी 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 जादा सोडून देते मी. नाही मी ती चुकलेलीच आहे तसं. हां ना, काही गोष्टी नाही, काही पर्सन. दूर से प्यार करना सिखा दिया, कमबख्त ने मुझे दूर से प्यार करना सिखा दिया, उसी की यादों में खोना सिखा दिया. उसने मुझे जीते जी मरना सिखा दिया, किसी और से प्यार ना करना सिखा दिया. अकेलेपन से दोस्ती करना सिखा दिया, अपने ही पसंद को नापसंद करना सिखा दिया. उसके जाने के बाद भी उसी पे मरना सिखा दिया, उससे प्यार में डूबकर जीना सिखा दिया. अरे उसने एक बिछड़े को लिखना सिखा दिया. मेरे लिए ज़िंदगी का मतलब तू मेरा यार. थोडीशी नर्वस आहे मी यार म्हणून. काय हे जेवढे नर्वसचे मोमेंट आहे ना सगळे क्लिप कट करून रीलला टाकतो. नाही, हे चुकीचं होईल. कळायला नाही पाहिजे ना नर्वस. छापडायलाच वेळ लागतो. डिबेट होती. मी डायरी घेऊ का माझी? एक आधीही घेतली आहे मी, पण तेव्हा चुकली होती, तर परत घेते. वडिलांवर लिहिली होती मी. नाही ऐकली मी किलकारी तुझ्या रडण्याची, नाही ऐकली मी किलकारी तुझ्या रडण्याची, करत होतो तेव्हा तयारी हॉस्पिटलाच्या बिलाची. जन्माला येताच तू समजू लागलो मी स्वतःला राजा, जन्माला येताच तू समजू लागलो मी स्वतःला राजा, तेव्हापासूनच भविष्याची चिंता होती तुझ्या. हळूहळू चिमणी माझी मोठी होऊ लागली, या बापाच्या खांद्यावरची जबाबदारी आता वाढली. शिक्षण पूर्ण होताच लागली तुझ्या लग्नाची घाई, राजकुमार शोधा माझ्या लेकीला म्हणू लागली तुझी आई. एक एक पैसा जोडला मी तुझ्या लग्नाला, कमी नको पडायला म्हणून हात जोडले मी सावकाराला. कन्यादान करायचे आज भाग्य मला लाभले, कन्यादान करायचे आज भाग्य मला लाभले, आयुष्यभर सुखी राहा हाच आशीर्वाद तुला. मोठ्या शिक्षणासाठी पाठवायचे होते तुला शहराला, मोठ्या शिक्षणासाठी पाठवायचे होते तुला शहराला, पैसा जपून ठेवण्यासाठी ठिगळं लावली मी कापडाला. लग्न मंडपात तुझ्या डोळे माझे पाणावले, लग्न मंडपात तुझ्या डोळे माझे पाणावले, पाठवणीला जेव्हा दुसऱ्याच्या हाती सोपावले. संस्कार चांगले देण्यासाठी कठोर मी झालो, संस्कार चांगले देण्यासाठी कठोर मी झालो, तुझ्यावरचं प्रेम गटकन मी प्यालो. विसरणार नाही ना कधी तू,
विसरणार नाही ना कधी तू पोरी या गरीब बापाला, विसरणार नाही ना पोरी तू कधी या गरीब बापाला, येशील ना तू धावून माझ्या शेवटच्या हाकेला, माझ्या शेवटच्या हाकेला. शायरी बी नाही सापडत. एक मम्मी. आ म्हणजे आस्था, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आस्था, ई म्हणजे ईश्वर. अशी आई माझी उन्हामधली सावली, आई तू पावसातली छत्री, आई तू थंडीतली शाल. आई तू पावसातली छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावी दुखे खुशाल. खरं तर आई म्हणजे मंदिरातला कळस, खरं तर आई म्हणजे मंदिरातला कळस, आई अंगणातली पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आई म्हणजे तहानल्यावर व्याकुळ झालेलं प्यावं असं थंडगार पाणी. आई म्हणजे वेदना झाल्यानंतरची सर्वात पहिली आरोळी आई. कभी कभी छोड़ देना बेहतर होता है, कभी कभी छोड़ देना बेहतर होता है. जैसे कि वो सवाल जिसका जवाब ना आए, जैसे कि वो सवाल जिसका जवाब ना आए, वो हाँ जो वक्त पर साथ ना दे, वो रिश्ता जहाँ कद्र ना मिले, वो प्यार जो सिर्फ मतलब के लिए साथ हो. इसलिए ज़िंदगी में कभी कभी छोड़ देना ही बेहतर होता है, चाहे वो इंसान हो या बात हो या सवाल हो. ही मी नाही लिहिलेली पण मला आवडते म्हणून मी सांगते. चांद भी क्या खूब है, चांद भी क्या खूब है, ना सर पर घूंघट ना चेहरे पे बुरखा, ना सर पर घूंघट ना चेहरे पर बुरखा. कभी करवा चौथ का हो गया तो कभी ईद का, तो कभी करवा चौथ का हो गया तो कभी ईद का, तो कभी ग्रहण का. अगर ज़मीन पर होता तो टूटकर विवादों में होता, अगर ज़मीन पे होता तो टूटकर विवादों में होता, अदालत की सुनवाइयों में होता, अखबार की सुर्खियों में होता. लेकिन शुक्र है आसमान में है, बादलों की गोद में है, इसलिए ज़मीन में कविता और गज़लों में महफूज है. मी लिहिते पण असं काय लिहिते मलाच नाही समजत. नाही ॲट द एंड ते मलाच नाही समजत मी काय लिहिते. तुम्हारे साथ रहते रहते तुम्हारी चाहत सी हो गई है, तुमसे बात करते करते तुम्हारी आदत सी हो गई है. तुम्हारे साथ रहते रहते तुम्हारी चाहत सी हो गई है, तुमसे बात करते करते तुम्हारी आदत सी हो गई है. एक पल ना मिलो तो बेचैनी सी लगती है, एक पल ना मिलो तो बेचैनी सी लगती है, दोस्त सी निभाते निभाते तुमसे मोहब्बत हो गई है. मी नाही लिहिलेली. त्याला गर्दी हवी असते मला एकांत हवा असतो, त्याला गर्दी हवी असते मला एकांत हवा असतो, त्याला शब्द हवे असतात मला बाल्कनी, मला शांतता हवी असते. परत त्याला गर्दी हवी असते मला एकांत हवा असतो. आता बी सिरियस हा. त्याला गर्दी हवी असते मला एकांत हवा असतो, त्याला शब्द हवे असता मला शांतता हवी असते. त्याला बाल्कनी हवी असते मला कोपरा हवा असतो, त्याला बाल्कनी हवी असते मला कोपरा हवा असतो. कॉफी दोघांनाही आवडते पण त्याला कोल्ड कॉफी हवी असते मला हॉट कॉफी हवी असते. आवड वेगळी असली तरी काय झालं, आवड वेगळी असली तरी काय झालं, त्याला मी हवी असते मला तो हवा असतो. थँक्यू. आजच्यासाठी एवढंच. नेक्स्ट टाइम प्रिपेअर करून येणार मी.